ग सांगू तुका माझ्या मालवणची गाथा. आंब्याचं गोड आहे काळजात रवतं. वा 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 वा, एवढी मऊसूत वाफाळलेली पातोळी काकडीच्या रसातली. वा मस्त. हे बघा काकडीची सुता. माझं मालवण चोगा. शिवशंभूचा हार गळ्यातील तू भूमीचा स्वामी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. नमस्कार. गाण्यावरनं ओळखला असाल आपली इली नागपंचमी. नागपंचमीक नैवेद्य काय? तर पातोळे. तर मी पातोळ्याची रेसिपी ऑलरेडी असा, तरी पण मी आता नवीन पद्धतीचे पातोळे करून दाखवते. प्रयोग करा. आपल्याकडे कोकणात सहसा उकडीचे नेवरे करतात. तळणीचे नाही, उकडीचे नेवरे ते करतात. ते सुद्धा आपल्या परब किचनवर असतात. अंजलीने दाखवल्या मुरड कशी मारूची ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा. लिंक खाली सर्वच देता. चला करूया सुरुवात. किती बारीक घेतलंय आणि हे गावठी काकडे असतात. त्याच्यात बी असता पण कमी, एकदम कवळी बी. काकडीच्या ह्या ज्यूस मध्ये जो पल्प आता किसून घेतलं त्याच्यात आणि ह्या ज्यूस मध्ये तेवढाच पीठ भागून मळून घ्यायचा. पाणी जर लागला तरच घालायचं, पण ह्याच्यात मावात तेवढा. आता ह्या बघा अर्धा वाटी झाला. मी 1 वाटी पीठ घेतलंय, पण त्याच्यात मावात तेवढाच मी पीठ घालतलंय आणि उकड काढून घेतलेलं. ही बघा, ही आता वाटीत अर्धा वाटी झालेली आहे किस. आणि हे बघा ज्यूस पण आहे. हो बघा रस, हे रस आहे. आता ह्याच्यामध्येच मावात तेवढाच मी पीठ घालतलंय. जर तुमका काकडी किसून नाही घेऊची, कंटाळो इलो असतात किंवा नाही किसूची, तर डायरेक्ट फोडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे. त्यात सुद्धा ह्या पीठ छान भागवला जाता. मी कढई घेतली जाड बुडाच्या तळाची. कढई आपली थोडीशी तापली. 1 चमचा तूप घेतलंय मी. जो काकडीचं पीठ आहे ते सगळं घालून घेते. चवीपुरता सारणात थोडासा मीठ, किंचित आपल्या पिठात पण घालायचा. पातोळ्याच्या कवरात थोडी चव होई म्हणून मीठ आणि गूळ हयाच मी घालून घेते. आणि हे काकडी आपण आता शिजून घेऊ. गॅस मोठीचा आणि ही काकडी आता आपण एक कड याची वाट बघूया. गूळ किसून घेतलेल्यानंतर आपण विरघळला आणि काकडीत आता चमचो घातलाय तर कड थांबलेलो. आता ह्यो कड इलो. काकडीत आता आपल्या कड इलो. आता ह्या पीठ आता मी घालून घेते. अर्धा वाटी मी पीठ घालून घेतलंय आणि ढवळतंय. चांगला चमच्याने असा घाटून घ्यायचा. आणखीन थोडासा घालतोय. बघा, पाऊण वाटी पीठ मी या काकडीत घातलंय. आता या सर्व ते ढवळून घेतलंय. आता एका वाफ येऊ दे. तर मी आता झाकण ठेवलंय आणि गॅस करतोय बंद. बघा, एवढी वाफ येली म्हणजे पीठ आपला चांगला वाफवला गेला. जर हय तुमका वाटला की बाबा पीठ खळखळीता काय, आता मळल्यावरच वाटतेला. चांगला ढवळून घेते आणि एका परातीत काढून घेते. बघा, एवढी वाफ येली म्हणजे पीठ आपला चांगला वाफवला गेला. ह्या आपण आता मऊसूत चांगला मळून घेऊया पाण्याचा हात घेऊन. ह्या बघा, आपला पीठ चांगला मळून झाला. आता त्या ठेवते मी झाकून. आता आपण जाऊया सारणाकडे. आता आपण तूप घेऊया 1 चमचाभर. त्याच्यात घालूया आपला खोबरा नारळाचा आणि लगोलग घालूया गूळ. आता हा आपण मंद आचेवर परतून घेऊया जोपर्यंत आपला गूळ विरघळत नाही. झाला आपला सारण आता तयार झाला. मी आता गॅस बंद करते. थोडीशी वेलची पूड टाकते बंद करते वेळीच आणि परत घेते ढवळून. मस्त 2 घरांका कळतला हय काहीतरी चल्ला मोदक किंवा पातोळे बितोळे. हा बघा, ही पानं कापून घेतले
सारण काढून घेतलंय बाउलमध्ये. तुपाची वाटी तर हाच आपली, हात लागलो तर म्हणून. आणि हा पीठ आपला मळून घेते. आता गोळे करून घेते. हे बघा, पानांका तुपाचा हात चोळून घेते. अशी जर सगळी तयारी केलास ना तर पातोळे करू काही वेळ नाही लागत. मी गोळे पण तेवढेच केले, तेवढेच पाना घेतले. हे गोळो घ्यायचो आणि असं वड्यासारखं पसरवायचं. हे वड्यासारखं असं पूर्ण पानावरच आपण थापून घ्यायचं. जोर जेवढं लावायचं तेवढं लावा. काय पानात पातोळे चिटकत नाही, कारण आपण तुपाचा हात लावलो. आता ह्या सारण असा भरून घ्यायचा. हातीन वगैरे सोय करून घ्यायचा. आणि ही करायची आपली बन. बोट धरायचा आणि जिथे आपल्याला पीठ लागतं हातात रापान, थंय असा दाब द्यायचो. झाली ही पातोळी, झाली बन. आता मी हे सगळे करून घेते. ही बघा, ही शिंपलीचा तोंड झाला बंद. वाटता नाही बंदा तर परत असं दाब द्यायचं. खात्री करून घ्यावा. मस्त. हे बघा, आता आपल्या थापूचं कंटाळा येईल. आता हे बघा, या असा ठेवायचा दुसरा पान आणि दाबायचा. म्हणजे असे बोटान थापण्यापेक्षा ह्यो पण प्रकार भारी. कशी वाटली टीप ती तुम्ही कमेंट मध्ये सांगा. हे बघा, सर्वत्र पीठ पसरला. आता ही जी पानं मी थापूक वगैरे घेतलेले देठाकडची ती पण अशी घालून घेते. इलो तो इलो सुगंध. आता हे बघा, हे आपले पातोळे हुदुरता मोती लपलेलो असा ते आता ठेवते. हे बघा, हे सगळे आता एकावर एक चांगले असे चारो बाजूने लावून घेतले आणि त्याच्यावर ठेवले झाकण. गॅस केले मीडियम आणि हे 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊया. आता 10 मिनिटं झालेली आहेत. बघूया, पानांचा कलर बदललो म्हणजे आपला झाला. हा बघा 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 बघा, मस्त एकदम डार्क ग्रीन कलरची पाना झाली. ह्या मी एक्स्ट्राचा थापूक घेतलेले त्या वरती आपल्या ठेवले. तर गॅस केले बंद आणि ठेवूया झाकण आणि हे करू घेऊया काढून. हा हा हा, हयच माझं घसं शेकलो. हे बघा, चला हे बघा. हा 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 हा, शिंपल्यातून मोती बाहेर इलो. ह्या उघडला म्हणजे जास्त उकडली गेली. या दुसरं पण देते वेळी अशी पानासकटच द्यायची हा खाऊ. वा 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 वा, एवढी मऊसूत वाफाळलेली पातोळी काकडीच्या रसातली. वा मस्त. हे बघा, काकडीची सुता मस्त असे पिठाच्या आवरणात पण काकडीचा जो सुगंध. हा हा हा, घशाजवळ वाटतं आता कधी घेऊया आणि नाव दाखवूचेत ना. तर ते दाखवतलो नैवेद्य आणि ह्याचा आस्वाद घेतलो. त्यासाठी तुमका काय करूचा लागतला, परत किचन बघूचा लागतला आणि पूर्ण रेसिपी काकडीच्या पिठातले पातोळे बघूचे. चला कसे वाटले ते सुद्धा सांगा. आणि हो, जाता जाता आमचा परब किचन काय करूचा, लाईक शेअर सबस्क्राईब. आणि आणखीन काय रेसिपी वय असतील आता येच तर ते तुम्ही कमेंट मध्ये सांगा. तसे काही मोदकाची रेसिपी सांगूची गरज नाही, ते आम्ही आज नवीन पद्धतीचे ते सुद्धा घेऊन येतलो. हे कसे वाटले काकडीच्या पिठातले पातोळे ते सांगा. चला बाय बाय, धन्यवाद आणि नागपंचमीच्या तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा.